कॅन्डीमधला दुसरा मुक्काम आमचा संपलेला आहे आणि आज आम्ही कॅन्डीहून निघालोय नुवारा एलिया या ठिकाणी. नुवारा एलिया हे सुद्धा एक हिल स्टेशन आहे आणि आजचं वातावरण इथलं अतिशय थंड आहे. ॲक्च्युली जाताना रस्त्यानं साईट सीइंग खूप आहे. आता आम्ही आलो आहे डॅमरो नावाची एक चहाची मोठी कंपनी आहे आणि त्यांच्या टी प्लांटेशनच्या इस्टेटवरती आलो आम्ही. ते संपूर्ण असे चहाचे मळे आहेत आणि फोटोग्राफी कोणालाही अलाउड आहे इथं, काय अडचण नाही. साधारणपणे आपण कॅन्डी सोडलं की चहाचे मळे चालू होतात, ते थेट नुवारा एलियापर्यंत मळे आहेत. इथली डॅमरो ही बहुतेक इथली प्रसिद्ध कंपनी आहे चहाची. Dry, 50% leaf here dried by fan. Trough corner have a big fan. Air comes through the underneath. We use only normal air, not hot air. 12 hours tea leaf dry, but rainy season we 18 hours. आत्ता आम्ही इथे खाली चहाची फॅक्टरी बघितली. तिथे जी मुलगी होती तिनं खूप चांगल्या पद्धतीनं सगळी चहाची प्रोसेस कशी होते, अगदी चहा तोडल्यापासून ते अगदी फायनल पॅकिंगपर्यंत कुठल्या कुठल्या प्रोसेसमधून चहा जातो ही सगळी माहिती आम्हाला सांगितली तिनं. त्यानंतर त्यांच्याकडनं आम्हाला आता ते फ्री तुम्हाला कुठल्या पद्धतीचा चहा प्यायचा तो फ्री चहा द्यायला लागलेले. आणि आम्ही जिथे येऊन थांबलो आहे आता हे लोकेशन असं आहे की इकडे हे आउटलेट आहे की त्यांची फॅक्टरीज आहे खाली, वरती हे आउटलेट आहे आणि इकडे खाली आहे जिथं आम्ही आता बसणार आहे त्याच्या समोर बरोबर असा व्ह्यू आहे. खाली जिथे एक बहुतेक नदी आहे किंवा तळं असेल, तळंच आहे बहुतेक ते. आणि इकडे अशी ही संपूर्ण सुंदर अशी व्हॅली दिसते. त्या इकडे हा धबधबा आहे. चहाच्या फॅक्टरीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा पाहुणचार केला गेला. वरती जे आउटलेट होतं त्या ठिकाणी ग्रेडप्रमाणे चहा विक्रीस त्याने ठेवलेला होता. त्यातील आवश्यकतेनुसार आम्ही काही चहा विकत घेतला आणि त्या आउटलेटच्या शेजारीच एक वुडन क्राफ्टचं एक शॉप होतं. तर ते शॉप आम्ही बघायसाठी एंट्री केली, परंतु तिथलं काही खरेदी केलं नाही कारण किमती अतिशय महाग होत्या. त्यामुळं फक्त नेत्रसुख घेतलं आणि आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. नुवाराकडे जात असताना ब्रेकफास्ट करायसाठी थांबलो इथं. त्या ठिकाणी स्पेशली श्रीलंकन फूड मिळतं आहे आणि पूर्ण व्हेजिटेरियन आहे. तर ते फूड आज आम्ही ट्राय करणार आहोत इथं.
आता आम्ही नुवारा एलियामध्ये सीता मातेचं एक मंदिर आहे. हे लोक त्याला सीता अम्मन टेम्पल असं म्हणतात. तर त्या मंदिराजवळ आलेलो आहे. हे त्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हे जे बघताय पाठीमागे ते मंदिर आहे आणि खाली एक नदी वाहते. दाखवतो. मंदिरामध्ये बराच वेळ शांतपणे व्यतीत केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे सीता मातेचं मंदिर म्हणजेच अशोक वाटिका आहे. याच ठिकाणी हनुमानाने झाडावरून सीता मातेच्या समोर उडी मारली होती आणि उडी मारल्यानंतर हनुमानाच्या पायाचे ठसे त्या दगडामध्ये उमटलेली आजही दिसतात आणि त्याचे पूजन केले जाते. आध्यात्मिक वातावरणात बराच वेळ व्यतीत केल्यानंतर आम्ही आमच्या हॉटेलकडे निघालो. आता हॉटेलमध्ये जाऊन चेक इन करायचं होतं आणि मग नंतर नुवारा थोडं सायंकाळच्या वेळी एक्सप्लोरसुद्धा करायचं होतं. आज नुवारा एलियामध्ये जो मुक्काम केला तो ह्या हॉटेलमध्ये केलेला आहे. ग्रॉस वेनर हॉटेल म्हणून आहे आणि ह्या नुवारा एलियाला मिनी इंग्लंड म्हणून ओळखलं जातं आहे. आणि सगळ्या इमारतींचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते पूर्णपणे ब्रिटिश पद्धतीचं आहे. हे जे हॉटेल आहे हे सुद्धा ब्रिटिश पद्धतीचं आहे. त्याच्या आतलं फर्निचर जे आहे ते पण पूर्णपणे असं जुन्या धाटणीचं आणि सागवानी किंवा शेसमच्या लाकडापासून तयार केलेलं आहे. इकडं जे नवीन इमारतीचं जे बांधकाम चालू आहे ते सुद्धा पूर्णपणे अगदी इंग्लंडमध्ये किंवा ब्रिटनमध्ये जे आपण इमारती बघतो तर त्याच पद्धतीचं आहे. स्वच्छता अतिशय चांगली आहे. तापमान जे आहे ते अतिशय कमी आहे. जर आपण रूममध्ये उघड्या पावलानं जर चालायचं म्हटलं तरी सुद्धा खूप गार वाटतं आहे, परंतु आल्हाददायक आहे वातावरण. हॉटेलची जी रूम आहे त्याची पण टूर मी तुम्हाला देणारच आहे. पण थोडं आता आम्ही निघालो बाहेर, चालत काय एक्सप्लोअर करता येते का बघणार आहे. आणि ज्या काय गोष्टी जर एखादी गोष्ट अशी चांगली आवर्जून दाखवण्यासारखी वाटली तर तुम्हाला दाखवतो मी. ॲक्च्युली नुवारा एलिया एक्सप्लोअर करायचं म्हणून बाहेर पडतो आणि आज पहिल्यांदा इतका जोराचा पाऊस चालू झाला आहे की फिरणं आता मुश्किल वाटू लागली. एका झाडाखाली आम्ही थांबलो आहे. झाड आहे त्या झाडाखाली थांबलो आहे आणि हा इकडं पाऊस जोरात चालू झालेला आहे. त्यामुळं काय मुश्किल आहे, आज काय फिरणं मुश्किल आहे.